नमस्कार, मी रोहन गवळी, तुम्ही पाहत आहात क्रांती पर्व. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणाने चर्चेत असतात. त्यांच्या बाबतीमध्ये अनेक लोक मतं व्यक्त करतात, अनेक लोक लिहितात, अनेक लोक त्यांचा अनुभव सांगतात, किंवा अनेक लोक त्यांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीचा आपलेपणा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशाच पद्धतीची एक पोस्ट सध्या फेसबुकवरती व्हायरल होते, ती पोस्ट अशा व्यक्तीने लिहिलेली आहे, सातारचा बच्चन म्हणून ओळखला जाणारा आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता किरण माने. ती पोस्ट कशा पद्धतीची आहे किंवा ती पोस्ट कशी भावनिकतेने लिहिलेली आहे मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पोस्टचं नाव आहे राजगृह. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं, आपल्याजवळ असलेल्या 50,000 पुस्तकांसाठी हक्काचं घर बांधायला त्यांनी कर्ज काढलं. जे पाहिल्यावर माता रमाई म्हणाली होती, हे घर नाही, जगातल्या महान विद्वानाचे ग्रंथ भांडार आहे. आज त्या वास्तूत पाऊल ठेवलं आणि अक्षरशः हरवून गेलो, शहारलो, गलबरलो. इथं बाबासाहेबांनी भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म हे पुस्तक लिहिलं. एवढंच नाही तर इथं बसून त्यांनी आपल्या भारत देशाचं संविधान देखील लिहिलं. मी सतत स्वतःला भानावर आणत होतो. बाळासाहेब आंबेडकरांबरोबर बसून मनमुराद गप्पा मारल्या. एक तास मी आणि बाळासाहेब आंबेडकर दोघंच भरपूर बोलत होतो. फक्त राजकारणच नाही तर संपूर्ण भोवतालविषयी मी मध्येच झोन आउट होत होतो. यार, मी बाबासाहेबांच्या कुटुंबातल्या महान व्यक्तीबरोबर आहे हे पुन्हा पुन्हा मी स्वतःला सावरत होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा बौद्धिक आणि सामाजिक वारसा जपणारे बाळासाहेब हे राजगृहाचा लौकिक वाढवत आहेत यात शंका नाही. आजकाल पोकळ झगमगाटापुढे सगळेच आकर्षित होत असतात, किंवा होत असताना या ग्लॅमर दुनियेपासून लांब साताऱ्यात राहून अभिनयासोबत वेळात वेळ काढून परिवर्तनाच्या चळवळीत खारीचा वाटा उचलणाऱ्या माझ्यासारख्या छोट्या कलावंताची या माणसानं दखल घेणं. बघा, किरण माने काय म्हणतात की अभिनयासोबत वेळात वेळ काढून परिवर्तनाच्या चळवळीत खारीचा वाटा उचलणाऱ्या माझ्यासारख्या छोट्या कलावंताची या माणसानं दखल घेणं, त्याला सहज गप्पा मारायला बोलावणं खूप दिलासादायक आहे. यालाच म्हणतात वैचारिक वारसा. जय शिवराय, जय भीम, किरण माने. तर ही पोस्ट होती किरण मानेंची, आणि त्यांनी स्वतः ही फेसबुकला पोस्ट लिहिलेली आहे बाळासाहेब आंबेडकरांबद्दलच्या ज्या भावना आहेत त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, तूर्तास तरी एवढंच. धन्यवाद.